ए होय तो दी अवधाऱ्या काय ह्या नाही काम नाही धंदो नाही रे जा धनुक बघू जा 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 जातंय चल बाबा हे बघ चुडात मोडला म्हणा नाही या बरोबर जो माड ना माझ्या ते काढू होय स्टुडिओ बांधूया बाबा शिर्डी बांध माझी माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता त्याच्यात काय आहे मला सांग किती महिने आता वर्ष आली चुडतात ती का मोठीच जाणार नाही तुका काय समतात जाताला मोठात या पहिलो पटकर वाढले ना बहिणावर या पटकन वाडांग नाही मी पण मी का म्हणतो आता किती 5 का 6 वर्ष आली मा माडलाय हयाचे 2 वर्षा 2 वर्षात माड इतकंच वाढलो 2 वर्ष 2 वर्षात इतकंच माड वाढलो हा आणखी काय वाढतो पण इतके ते पालन पोषण करतोय जितकी मेहनत करतोय खत घालते 5-5 हजाराचा त्याच्यात 5,000 बहिणी राहायचा काल 200चा हाडला पैसे खर्च करू मागच्या टायमा काढले ना पोता हो पोता हाडल्या मग भिकार चोट पोता हाडले त्याच्या दिवशी बहिणी राहायचा 2 अडीचशेत भागायला लागतले का पण मी काय म्हणतो का नाल आता खडे लागतले जमिनी लागतले माका हाडू आहे खत जमिनीत लागतले माड माका जाऊ माड म्हणते नाल जमिनीत लागतले रताळी कशी लागतली मग ह्या का लागले असते रे खनात मग या